नमस्कार मंडळी. तर आज आपण जातोय दाभोसा वॉटरफॉलला. तर मंडळी आज आम्ही जातोय दाभोसा वॉटरफॉलला. आपल्यावर 4 मित्र आहेत. हा प्रणय हा हॉर्नेट घेऊन आला आहे, हा जगदीश त्याच्याकडे पण हॉर्नेट आहे, आणि हा सागर त्याकडे पण जिक्सर आहे. तर आम्ही 4 जण आज आमच्या 4 बाईक्स घेऊन जातो. त्यामुळे आजची राईड ही प्रॉपर बाईक राईड आहे. नेहमी माझ्यावर कोण ना कोणती डबल सीट असतं ना, म्हणून आज एकटाच आहे मी. चला मित्रांनो निघूया. तुम्हाला समोर जो मॅप दिसतोय ना, तो आहे आपल्या आजच्या प्रवासाचा मार्ग. आता आपण पोहोचलोय विरारच्या आरटीओ जवळ, आणि हा आरटीओ रस्ता आहे. विरारचा आरटीओ आताच मागे गेलाय. मंडळी आता आपण मुंबई अहमदाबाद हायवे जवळ पोहोचलोय. तुम्हाला समोर जो दिसतोय तो आहे मुंबई अहमदाबाद हायवे. आता आपण प्रवास करतोय मुंबई अहमदाबाद हायवे वरती, आणि आपला पुढचा स्टॉप असणार आहे आता मनोरचा ब्रिज. मनोरच्या ब्रिजच्या इथे आम्ही थांबणार आहोत. मित्रांनो आता आम्ही आलोय फूड हायवे जवळ. मनोरच्या आधी हा फूड हायवे आहे, आणि या फूड हायवे वरती आम्ही थोडासा नाश्ता करून मग पुढचा प्रवास करणार आहोत. मिसळ की साधी मिसळ. मस्तपैकी नाश्ता केल्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. तुम्हाला हा माझ्या बाजूला जो ब्रिज दिसतोय तो आहे मनोरचा ब्रिज, आणि मनोरच्या ब्रिजच्या खालून आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. तर मंडळी आताच आपण जव्हार फाट्यावरून आतमध्ये वळलोय, आणि तुम्ही बघू शकता थोडासा रस्ता खराब लागण्यासाठी सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण हिरवळ आहे, थंड वातावरण आहे, रस्ते पण ठीकठाक आहेत. आणि कधीपासून मी या लालपरीचा पिछा करतोय, पण ही लालपरी आपल्याला पुढे जाऊनच देईना. पण आपण या लालपरीच्या पुढे जाण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. लालपरी म्हणजे तुम्हाला समजतच असेल, ही आपली लाल एसटी. मित्रांनो मी दाभोसा जाण्याचा प्लॅन ह्यासाठी केलाय कारण की मी जव्हार विक्रमगड रोडवरती ह्या आधी कधी प्रवास नाही केलाय. म्हणजे मी लोणावळा पनवेल ह्या ठिकाणी खूप वेळा प्रवास केलाय, आणि तिकडचे सगळे रस्ते जवळजवळ मला माहिती सुद्धा पडलेत. पण मी जव्हार आणि विक्रमगड ह्या रोडवरती ह्या आधी कधी आलो नाहीयेत. त्यामुळे आज ठरवलं की आपण अशा ठिकाणी प्रवास करूया की जो ठिकाण आपण ह्या आधी कधी बघितलं नाहीये. म्हणून आज दाभोसाचा प्लॅन झाला आहे. कारण की मला सुद्धा नवीन नवीन ठिकाणी फिरायला खूप आवडतं, आणि तुम्हाला सुद्धा मला नवीन नवीन ठिकाणं दाखवायची असतात. म्हणून हा दाभोसाचा प्लॅन आज केला आहे. मी मोबाईलवरती मॅप लावलाय, आणि आम्ही सगळे ह्या मोबाईलच्या मॅपप्रमाणेच चाललोय. म्हणून मी मधून मोबाईलकडे बघतोय. तर आता बाईकचे क्रम असे आहेत की आपल्या पुढे सागर आहे, तो आत्ताच आपला ओव्हरटेक करून पुढे गेलाय. सागरच्या मागे मी आहे, माझ्या मागे जगदीश आहे, आणि जगदीशच्या मागे प्रणय आहे. आता हलका हलका पाऊस पडायला सुरुवात झाले. जोरात नाही पडत आहे, पण थोडा थोडा पडतोय. पण या पावसामुळे काय होतं की पावसाचे थेंब कॅमेऱ्यावरती पडतात, त्यामुळे व्हिडिओचं फुटेज थोडंसं ब्लरी होतं, म्हणजे क्लिअर येत नाही. त्यामुळे मधून मला कॅमेरा असा फुसावा लागतो. आत्ताच विक्रमगड मागे गेलाय, आणि आम्ही आता विक्रमगडच्या पुढे आलो आहोत. विक्रमगडच्या इथे एक बोर्ड लावला होता की जव्हार 23 किलोमीटर म्हणून. त्यामुळे कदाचित दाभोसा वॉटरफॉलकडे जाण्यासाठी अजून आपल्याला 1.25 ते 1.5 तास लागेल.
गजरा नको मित्रा, सध्या मला गजऱ्याची गरज नाहीये, कारण की मी अजून सिंगलच आहे. जेव्हा मिसेस साईद रायडर येईल ना तेव्हा मी गजरा नक्की घेईन. जव्हार येण्याच्या आधी ना आपल्याला हा एक घाट लागतो, पण हा घाट जास्त मोठा नाहीये, छोटाच आहे. ही आहे आपली गँग. सुरुवातीला आहे सागर, सागर नंतर आहे प्रणय, प्रणय नंतर आहे जगदीश आणि सगळ्यात शेवटी मी. आता आम्ही पोहोचलोय जव्हार सिटी मध्ये आणि जव्हार सिटी वरून दाभोसा वॉटरफॉल आहे 20 किलोमीटर अंतरावरती. त्यामुळे तिथे पोहोचण्यासाठी जवळजवळ अजून पाऊण तास तरी नक्कीच लागेल. मला सुरुवातीला वाटलं की जव्हार सिटी पासून 2-3 किलोमीटर अंतरावरती दाभोसा वॉटरफॉल असावा, पण तसं नाहीये. दाभोसा वॉटरफॉल हा जव्हार सिटी पासून थोडासा आतमध्ये, तिथे जव्हार सिटी वरून तुम्हाला दाभोसा वॉटरफॉल कडे पोहोचण्यासाठी पाऊण तास तरी नक्कीच लागेल. दाभोसा वॉटरफॉलच्या आधी आम्हाला एक मस्त सीन दिसला, त्यामुळे आम्ही इथे आमच्या बाईक्स पार्क केल्यात आणि आम्ही या पावसाळी आणि निसर्गरम्य अशा वातावरणाचा आनंद घेतोय. फायनली आम्ही धबधब्याजवळ पोहोचलोय मित्रांनो. ऍक्च्युली जव्हार सिटी ते दाभोसा धबधबा यांच्यामधला जो रस्ता आहे ना, त्या रस्त्यावरती तुम्हाला खूप सारे असे सुंदर देखावे दिसतात. प्रत्येक ठिकाणी बाईक थांबवून फोटो काढण्याची खूप इच्छा होते आणि आम्हाला सुद्धा तसंच झालं. आम्ही पण प्रत्येक ठिकाणी बाईक थांबवत होतो आणि फोटोज काढत होतो, त्यामुळे आम्हाला दाभोसा वॉटरफॉलकडे जाण्यासाठी थोडा उशीर लागला. मित्रांनो, आता आम्ही घरी जाण्यासाठी परत निघालोय. हा जो धाबा आहे त्या धाब्यावरती आम्ही जेवून पुढचा प्रवास करणार आहोत. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी ह्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.